पुणे शहर भाजपा उपाध्यक्ष आणि आंबेगाव बुद्रुकचे माजी सरपंच अरुण राजवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य आणि रक्तदान शिबिराचं आयोजन आज करण्यात आलं होतं. वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. 500 पेक्षा जास्त नागरिकांनी रक्तदान केलं तर 4,500 पेक्षा जास्त नागरिकांनी आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र, अस्थिरोग तज्ज्ञ, हाडांची ठिसूळता तपासणी, मेडिसिन तज्ज्ञ, श्वसन विकार, मूत्रविकार, BP, हिमोग्लोबिन, शुगर तपासणी, मेंदू विकार, कर्करोग, नेत्र तपासणी, त्वचारोग इत्यादी मोफत तपासण्यांचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर, नगरसेविका वर्षा तापकीर, राणीताई भोसले, राजश्री नवले, संतोष ताठे, दिनेश कोंडरे, बाळासाहेब नवले, अनिल कोंडरे, सागर भूमकर, पुणे शहरातील भाजपचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील आरोग्याची व्यवस्था समस्या गंभीर असून ग्रामीण भागातही शासकीय आरोग्य व्यवस्था तोकडी पडते. आर्थिक परिस्थितीमुळे नागरिक आजारपणाला घाबरून आजार अंगावर काढतात. अशा परिस्थितीत वाढदिवसाच्या अनाठाई खर्च टाळून आरोग्याची काळजी घेऊन वाढदिवस साजरा हा स्तुत्य उपक्रम आहे असं प्रतिपादन आमदार भीमराव तापकीर यांनी केलं. माजी सरपंच अरुण राजवडे यांच्या जन्मदिवसानिमित्त आज या ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपण बोललात त्याप्रमाणे सत्य आहे की खरं तर आता संपूर्ण पुणे शहर असो किंवा महाराष्ट्रभर असेल या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं गेलं पाहिजे. कारण 2 वर्षापूर्वी आपला सर्वांना माहिती असेल की कोरोनासारख्या आजारामुळे खरं तर कित्येक नागरिक त्या ठिकाणी म्हणजे आज काहींनी रेमडिसिवीर घेतल्यामुळे त्यांना त्याचा परिणाम त्या ठिकाणी बसत आहे. अशा प्रकारे या ठिकाणची परिस्थिती भविष्यकाळामध्ये कोणती उद्भवू नये यासाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करणं खरं तर फार गरजेचं असतं. प्रत्येक तरुणांनी या ठिकाणी आपला जन्मदिवस साजरा करत असताना एक विविध उपक्रमाने साजरा करत असताना आरोग्य शिबिर घेणं अत्यंत गरजेचं आहे. मग त्यामध्ये साधा आपण जर विचार केला तर डोळ्याची तपासणी असो किंवा डायबिटीज तपासणी असो किंवा ब्लड प्रेशरची तपासणी असो, परंतु ह्या होणं गरजेचं असतात. थोड्या थोड्या तपासण्या असतात आणि आपण त्याच्याकडे काय करतो की आपल्याला वेळ असून सुद्धा आपण दुर्लक्ष करतो आणि मग डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर आपल्याला वेगळा आजार सांगितला जात असतो. मग अशा वेळेस आपण प्रत्येकाने आपल्या सर्व शरीराच्या तपासण्या केल्या पाहिजेत. रक्तदान शिबिरसुद्धा या ठिकाणी होत आहे. रक्ताची तर गरज संपूर्ण पुणे शहर असो किंवा अन्य भागामध्ये भासत असते. मग अशा वेळेस तरुणांनी एकत्रित येऊन या ठिकाणी रक्तदान केलं पाहिजे. अरुणनी एक चांगलं संघटन उभं केलं आणि हे संघटन उभं केल्याच्या नंतर त्याच्या जन्मदिवसानिमित्त उत्स्फूर्तपणाने त्या ठिकाणी रक्तदानासाठी हे तरुण पुढे येत असतात आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदान कार्यक्रम या ठिकाणी मोठा प्रतिसाद आपण या ठिकाणी पाहिला तर दिसून येत आहे. आणि अशा प्रकारे संपूर्ण पुणे जिल्हा असो किंवा अन्य भागामध्ये असो असे आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे करणं अत्यंत गरजेचं आहे. सरकार म्हणून जर विचार केला तर सरकार प्रत्येक ठिकाणी गाव पातळीवर इतक्या सूक्ष्म प्रमाणे त्या ठिकाणचं आयोजन करू शकत नसतो, परंतु आपण प्रत्येकाने एक निश्चय केला पाहिजे की आपण आपला जन्मदिवस आहे हा वेगवेगळ्या उपक्रमाने साजरा केला पाहिजे. शहरातील रुग्णालयाचे भरमसाठ असणारे दर सर्वसामान्य नागरिकांना परवडणारे नसल्यामुळे सेवा आणि समर्पण या हेतूने वाढदिवसाचं औचित्य साधून नागरिकांना याचा फायदा व्हावा या हेतूने शिबिराचं आयोजन केलं होतं अशी माहिती अरुण राजवाडे यांनी दिली. नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला असून कामावर जाणाऱ्या नागरिकांनी वेळेपूर्वी येऊन आपल्यामुळे कोणाचा तरी जीव वाचतो या उदात्त हेतूने रक्तदान केलंय असं नागरिकांनी सांगितलं असल्याने शिबिराचं सार्थक झालं असं मत अरुण राजवाडे यांनी व्यक्त केलं. खरं तर लोकांच्या आरोग्याची काळजी घेऊन वाढदिवस साजरा करणे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आंबेगावातील माजी सरपंच आदरणीय अरुण राजवाडे साहेब यांनी हे केलेलं आहे. त्यांनी त्याला नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आपण जाणून घेऊ अरुण भाऊच्या याबाबत. आज आपण या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या भागातील नागरिकांना आरोग्य सेवेचा लाभ मिळावा. आपण बघतोय की कुठल्याही तपासणी करायला पॅथॉलॉजीमध्ये गेलं
तर खर्चिक प्रकारच्या तपासण्या ह्या नागरिकांना परवडत नाहीत, त्यामुळे नागरिक वेळेवर तपासणी करत नाहीत आणि तपासणी केली नाही तर आरोग्य याचं आजाराचं निदान होत नाही आणि आजाराचं निदान लवकर झालं नाही तर आजार बळवतो आणि आजार बळवल्यानंतर त्या कुटुंबाची परिस्थिती खूप वाईट होते. म्हणून वेळेवर जर का आपण आरोग्याची तपासणी केली तर आजार देखील आपल्याला वेळेवर समजतो आणि त्याचे उपचार देखील आपल्याला वेळेवर घेता येतात. या उद्देशाने आम्ही नागरिकांच्या मध्ये एक जागरूकता निर्माण करतोय की वेळेवर आरोग्य तपासणी करा आणि वेळेवर उपचार घ्या, म्हणजे आपल्याला सुदृढ आयुष्य या ठिकाणी जगता येईल. त्याचप्रमाणे आपल्या केंद्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत, आदरणीय पंतप्रधान मोदींनी जाहीर केलेल्या राज्य सरकारच्या योजना आहेत, त्या योजनांचा देखील आरोग्य सेवांचा, म्हणजे आयुष्यमान भारतसारखी योजना असेल किंवा आपली महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल, पुणे महानगरपालिकेची शहरी गरीब योजना असेल, या योजनांच्या माध्यमातून अशा रुग्णांना मदत होते आणि त्यांचे उपचार मोफत केले जातात. त्यामुळं ते देखील या ठिकाणी शिबिरामध्ये सहभागी होणाऱ्या नागरिकांना हृदयविकाराचा आजार असला किंवा मणक्याचा आजार असला, मोतीबिंदू असला, किमोथेरपी असली, याचे उपचार मोफत हॉस्पिटलमध्ये होतात. त्यासाठी फक्त आवश्यक असणारी कागदपत्रे आपण या रुग्णांच्याकडनं घेतो आणि त्यांना त्यांचे उपचार पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांच्यासोबत आम्ही असतो की जेणेकरून तो नागरिकाला कुठे अडचण येऊ नये आणि त्याला योग्य वेळी योग्य उपचार मिळून तो त्याचा सुखरूपपणे घरी जाईल. या उद्देशाने आम्ही हे सर्व उपक्रम या ठिकाणी राबवतोय आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी खूप चांगला अवेअरनेस लोकांच्या मध्ये जाणवतोय की ह्या आरोग्य सेवेचा ते सर्वजण लाभ घेत आहेत. मनापासून मी ह्या सर्व नागरिकांना धन्यवाद देतो की तुम्ही सुदृढ राहिलात तर आपला समाज सुदृढ राहील आणि समाज सुदृढ राहिला तर आपला देश सुदृढ राहील. या उद्देशाने सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असं मी यांना या ठिकाणी आवाहन करतो.